काढली आणि ती नस गेली तर ते ना सगळं पटापटा सगळं ते रक्ताची धार लागली खाली. त्याच्यामुळे ते अशी रक्ताची धार लागली तर काजल म्हणते हे काय आई हे काय अशी. मग काजलने हात धरला असं दाबून आणि मग नर्सला बोलवलेला. तर इथे बघा मी परत दिलला सवय लावतो. हे बघा पाठी बॅगमध्ये तुम्हाला दिसतंय का बघा, दिलू दिसली का? हे बघा दिलला मी सवय लावतोय. म्हणजे आता बॅगेत कमीत कमी 5-7 मिनिटं झाली ती बॅगेत आहे. पहिल्या दिवशी 2-3 मिनिटात म्याव म्याव करायला लागली. आता बघा आता बघते बाहेर. आता असं घेऊन इथे सुरुवातीला, आता मग उद्या तिला खाली घेऊन जाणार. बघा मम्मीचं हे नाश्ता. हे काय आहे? चेरी लिची है ना? ते लाल असतात ना. ते सोलून मी आहे ना फ्रीज मध्ये ठेवले होते. असेच ठेवले तर खराब होतात ते लगेच. आता तुम्हाला एक ट्रायल दाखवतो. ह्या रूम मध्ये जर तुम्ही या फ्लॅट मध्ये राहता, म्हणजे आम्ही राहतो ना, आम्हाला कधी कधी लाईटची गरज नाही तर शूट होतोय म्हणून. आता बघा समजा ही लाईट घालवली, ओके, ही लाईट घालवली आणि असं डिम लाईट आहेच बाहेरून बघा, बरोबर ना? मग अशी लाईटची गरज नसेल जर माणूस आता शांत बसायचा असेल तर. आपण घरी कशी लाईट लावतो तशी लाईट आहे ती. आणि ह्याचं काय आम्हाला इलेक्ट्रिसिटी बिल येत नाही. नमस्ते. आज मी रेसिपी बनवते तेंडल्याची. त्याला कुंदरू पण बोलतात. त्याची मी रेसिपी बनवते. जसं आपण खारं वांग बनवतो ना तसं मी आज तेंडल्याची रेसिपी बनवणार आहे. खारं तेंडली? मग खारी तेंडली बोलायची. मग भाजी झाली का काय झाली? भाजी नाही म्हणजे सुका वांगा करतो ना आपण, खारा वांगा सुका करतो ना. सुकी भाजी झाली. सुकी भाजी. त्याला ओलं वाटण करायचं आणि ते फ्राय करायचं आणि त्याचं बनवायचं. आता मी तुम्हाला दाखवते कसं बनवते ते. पहिला मी एक प्रश्न तुम्हाला सांगते. माझा हात आहे ना, हा एक हात बघा, बोट काळी झाले बघा, थोडा हात, हा एकच हात, हा एक शेप आहे बरोबर. तर काय झालं, गुडघ्याला लेप लावायचा होता ना आयुर्वेदिक, तर ते मी आहे ना डाव्या हाताने ते असं काढवलं आणि तर गुडघ्याला लेप काढताना हात माझा काळा झाला आहे. आता परत तुम्ही म्हणाल का की तुमचा हात काळा आहे, कमेंट मध्ये बोला. हात काळा माझ्या हाताला पूस नाही जात. म्हणजे लागत नाही जात नाही. ओके. तर आता कधी हप्ताभर ते धुवून कधी जाईल तेव्हा. चला मग आता आपण आपली रेसिपी बनवायला घेऊया. आता मी तुम्हाला साहित्य दाखवतो बघा. आता इथे तेंडली घेतली आहे, अर्धा किलो तेंडली आहे का. ती तेंडली काय केली माहिती आहे का, असे त्याचे देठ कापले असे आणि त्याला एका बाजूने अशी चीर दिली आहे. ते 2-3 दाखवायला ठेवले. मी कापीत नाही ना म्हणून मला कापताना तर जरा भीती वाटते. काके पप्पू सांगेल. मी सुरी का नाही हातात घेते सांगतो मी. आता बघा हे कापलं फक्त ट्रायल साठी. आता एक तुम्हाला जेवण बनवायच्या अगोदर एक स्टोरी सांगतो. मम्मी जेव्हा ते स्ट्रोक आलं होतं मम्मीला 3 वर्ष अगोदर, बरोबर जून महिन्यात, जेव्हा रत्नागिरी टू मुंबई आम्ही आणलं होतं एमर्जन्सीमध्ये, तेव्हा की 4थ्या 5व्या 6व्या दिवशी जेव्हा डिस्चार्ज द्यायचा दिवस आहे तेव्हा नॉर्मल वॉर्ड मध्ये मम्मीला 3 दिवस आयसीयू मध्ये होती. 6व्या दिवशी नॉर्मल वॉर्ड मध्ये घेतला आणि मी जरा काहीतरी कामासाठी बाहेर गेलो. सोडणारच होते आणि म्हणजे आपलं हातात सलाईन लावतात ती काढतात बघा, सुई काढतात ना. मी बाहेर गेलो होतो, काजल आणि मम्मी होती त्या रूम मध्ये. काजल असेल तर ती पण बोलली असेल. मग मला वाटतं सुई काढली त्यांनी आणि ती नस गेली तर ते ना सगळं पटापटा सगळं ते रक्ताची धार लागली खाली. सुई काढली, नर्स गेली ती. आणि मी म्हटलं आता तर सुई काढली तर ते काहीतरी चिकटवला, ते चिकटपट्टी चिकटवतात ना. चिकटवली नाही, ती चिकटवली होती पण ती जाम चिकटली नसेल ना, त्याच्यामुळे ते अशी रक्ताची धार लागली. तर काजल मध्ये हे काय आई हे काय अशी. मग काजलने हात धरला असं दाबून आणि मग नर्सला बोलवलेला. म्हणजे आता ओंकार असताना तर तुम्हाला काय आता ठेवला नसता. ओंकार असता तर मी तो ओरडलो असतो त्यांना चांगलाच असा. पण त्यानंतर ह्या दोघांनी मला शांत केला तिकडे की तू मला सांगितलंच ना ह्यांनी. नंतर बाहेर येऊन मला सांगितलं की माझं असं रक्त निघालं. कारण रिस्पॉन्सिबिलिटी ह्यांची असतेच की तुम्ही बरोबर, जर ब्लड थिनर चालू आहे माणसाला तर त्याचं रक्त सटसट बाहेर येतं. अजून पण मम्मीला खूपच अशी रक्ताची धार लागलेली, बेडशीट पण भरला. तर डॉक्टरांनी सांगितले काही कटिंग
म्हणजे सुरी लागणं हे लागणं मम्मीला काहीच करू देऊ नका, हा पण एक रिझन आहे की मम्मी त्यानंतर रेसिपी करायला घाबरते. आणि ब्लड थिनर अजून पण मम्मीचे चालू आहेत, अजून मधून डॉक्टर कधी डॉक्टरच्या सल्ल्यानुसार डॉक्टर चालू करतात, डॉक्टर बंद करतात, पण आता सध्या तरी चालू आहे, म्हणून ते आम्हाला पण एक भीती असते. म्हणून मला सगळं काजल आता म्हणजे सगळं मला तयारी करून देते आणि त्याच्यानंतर मी रेसिपी बनवते. नाही जमलं की मी नाही तर भाई तरी आम्ही कोणतरी हेल्प करून देतो. परवा मी कांदे बिंदे मी कापून दिले होते ते, बरोबर. चला तर साहित्य, कांदे आपण किती घेतलेत? 1 कांदा घेतलाय मोठा. ओके. आणि अर्धा किलो तेंडली आहे. ओके. हे खोबरं आहे, म्हणजे अर्धा कप खोबरं आहे, ओलं खोबरं. हे कढीपत्त्याची टाळी आहे बघा. हे काय? हे शेंगदाण्याचं कूट आहे थोडं, म्हणजे 4 चमचे घेतलेला आहे. हिंग घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, ही 4-5 मिरची घेतली आहे, आलं घेतलं आहे 2 इंच, आणि 20 तरी असतीलच ना कळ्या लसूणच्या. ओके. हे घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे आपण, आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे, बरोबर. आणि वरून थोडासा तूप टाकायचा. हे सर्व मसाले तर बॉक्स ते जिरा, थोडा जिरा लागेल. चालेल. चला बनवायला घ्या आता. आणि तुम्हाला सांगतो ही जी रेसिपी बनते ही आमच्या रात्रीच्या डिनरसाठी बनते. आता मला वाटतं वाजले असतील 9:30 वाजले असतील ना रात्रीचे. आता रेसिपी बनवायची नसते ना तर हे कधीच झालं असतं आणि बनवून रेडी झाले असते. पण रेसिपीसाठी कसं सर्व अरेंज करावं लागतं, बनवावं लागतं, टाइम पण तेवढा काढावा लागतो. शूट साठी मी पण रेडी पाहिजे, तेव्हा मी पण अवेलेबल पाहिजे आणि मम्मी पण रेडी पाहिजे. पण रेसिपी बनवण्यासाठी थोडेसे एफर्ट्स टाकावे लागतात. आता मी तुम्हाला एक सांगते स्टोरी. ही माझी कढई आहे, आता गॅस पेटवलाय, बारीक करते. या कढईला ना मी सतत 7 वर्ष वापरते आहे. ही बघा कढई, सतत 7 वर्ष मी वापरते ही कढई रेसिपीसाठी. सगळे जेवढे बिर्याणी बनले, जेवढे भात बनलं, जेवढ्या भाज्या बनल्या, जेवढं काय बनेल तेवढं या कढईमध्ये बनवत होती. पण कढई बघा कशी आहे, 7 वर्ष टिकली कढई. ठीक आहे, आपण जरा कंपनी चेक करूया. मग कोणती कंपनी काय बघूया, म्हणजे एवढी चांगली कढई तापली असेल. नाही तर आताची हात कढई आताची काय 1 वर्षात खराब होते. होय. ती अशी डिझाईन काय आहे आणि नाव बिव खाली काय आहे, काय नाव बिव गेला सर्व त्याच्या. इकडे काय आहे काय, काय नाव आता पत्ता नाही, डिझाईन बघून घ्या. आणि इकडे काय लिहिलं आहे का? इकडे लिहिलं आहे. ओके. कंपनीचं नाव काय दिसत नाही, ते बारीक आहे. म्हणजे ही कंपनी चांगली असं म्हणते तू. म्हणजे आता आपण भांडी घेतली ना निर्लेशची वगैरे, 1 वर्षात खराब. 1 वर्ष नाही, 3-4 महिने टिकतात आणि त्याचा मसाला सगळा निघून जातो. हे बघा किती घासली पण असेल तरी घासली पण. ओके. 7 वर्ष मी या कढईमध्ये वापरते. रेसिपी माझी 7 वर्षाची कढई आहे ही. बरोबर पहिली रेसिपी मी याच्यात बनवली होती. त्यापासून ही कढई मी अशी दुकानातून, काय आता मला आठवत नाही ती कुठून आणली, पण ही कढई 7 वर्ष रेसिपीसाठी झालेली आहे. दुकानातूनच घेतली असेल, विक्रोलीतूनच घेतली असेल. विक्रोलीतूनच घेतली असेल, बरोबर. पण बघा कशी कढई आहे, 7 वर्ष टिकली. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते, कारण ते आपल्याला हे ना फ्राय करायचे, तेंडली आपल्याला फ्राय करायची आहे. तेल तापायला घेते जरा, आणि त्याच्यामध्ये थोडासा जिरा टाकायचा, थोडी मोहरी टाकायची, थोडी हाताने टाकायची अशी जरा जरा. तडतडायला द्यायची. मोहरी टाकली की तडतडायला द्यायची, ती फुटली पाहिजे. मग त्याचा जो आतला स्वाद असतो ना तो निघून येतो. नाहीतर ती दाताखाली कचकच करते. बघा तर उडते ना, ती फुटते आहे ती बघा. आता ह्याच्या जोडीला आहे ना थोडासा जिरा टाकते. जिरा चांगला तडतडला की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे, 1 कांदा कापलेला. सतत माझी कढई आहे ना, सतत सगळ्या उपयोगाला येते. जेवढे बिर्याणी बनवले असतील ना 7 वर्षामध्ये, तेवढे ह्या कढईमध्ये बनवले मी. कढई अशी कुठे दिसली तर घ्या, पण ही पूर्वीची कढई असं म्हणू शकतो मी. बोलू शकता तुम्ही. आता लेटेस्ट मध्ये काय करत असतील काय माहिती. मसाला बिसाला ह्याला नाही आहे, तो वरून मसाला देतात ना निर्लेसचा, तसा नाही हा प्रकार. आता कांद्या बरोबरच आहे ना, मी ते तेंडली पण फ्राय करते. अर्धा किलो तेंडली आहे आणि स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. ही चिरले कापण ह्याला कापले नाही, चिरलाय ह्याला. चिरलाय
म्हणजे मध्ये चीर दिली आहे त्याला. आणि याला आता काय करायचं, किती वेळ करायचं? हे आता बारीक थोडा मीडियम गॅस करून वाफेवर शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे कांदा पण शिजेल. आता याला वाफेवर ठेवते. नाही, मला आता थोडा आहे ना त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे. थोडासा मीठ टाकते आणि थोडी हळद टाकते. मीठ मी कमी सुद्धा नाही टाकलेला आहे, थोडा टाकलेला आहे. आता मी झाकण मारते त्याच्यावरती आणि चांगलं 10 मिनिटं आहे ना वाफेवर ठेवते. 10 मिनिटामध्ये आहे ना तुम्ही ढवळू शकता मध्ये मध्ये. थोडा गॅस मिडियम ठेवायचा म्हणजे कांदा करपायला नको. आणि आता तोपर्यंत मी काय करते, हे सर्व आहे ना ह्याचं मी वाटण करून घेते. पण पाणी न टाकता, पाणी नाही टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हे मिरची, आलं, लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर, हे खोबरं, आणि ही कढीपत्त्याची पानं. हे आता सर्व सुकं वाटण करून घ्यायचंय, पाणी नाही टाकायचं आहे. तर इथे बघा, मला वाटतं अजून सुका व्हायला पाहिजे. हे मी इकडे आपलं मिक्सर लावतोय आणि मम्मी इकडे मध्ये मध्ये ढवळते. दुसऱ्यांदा ढवळलंच मम्मी ते झाकण मारल्यापासून. परत चांगली आहे ना ती, एकदम मऊ व्हायला पाहिजे, तेंडली शिजली पाहिजे ती, अशीच शिजली पाहिजे अशीच. हा. आणि आता जरा इथे बघ तू जरा की हे किती पाहिजे ते. फिरव ते खालचं, हे फिरव. आपल्याला किती बारीक पाहिजे ते बघ. बस झालं आता, एवढं बारीक बस झालं. म्हणजे बघा एवढं बारीक आपल्याला पाहिजे. ओके. ते बघा आमची दिलू काय करते, कशी बसले दिलू. उशी घेऊन, आमच्या दिलूला उशी लागते, जरा असं हाईटला लागते. झोप. ती बाहेर बघते बघा, बाहेर सर्व काळोख झाला. आता कसं रात्रीची वेळ झाली ना. बघा अशी झाले चांगली. जरा आळलेत ना ते जरा. आणि कमीत कमी तुम्हाला सांगतो, मम्मीने इकडे 8-10 वेळा ते उघडलं असेल आणि हे सारखं ढवळत होती. का माहिती, ते करपलं नाही पाहिजे, कारण ते शिजायला वेळ लागणार ना. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकते. थोडासा हिंग टाकते. मम्मी ही रेसिपी कोणी बनवली असेल माहिती का, ज्याला ना चिरायचा कंटाळा आला असेल. म्हणजे कापायचा असे भाग करायचा कंटाळा त्याला, किंवा भरलेली तेंडली असते ना ते पण करायचा कंटाळा आला असेल, तर त्यांनी काय बोललं, जाऊ दे आपण चिरूया आणि वरच्यावर सर्व टाकूया. बरोबर ना. मला हे बघून असं वाटतं भरण्याचं साहित्य आहे हे. जर आपण वांग्यात भरलं की वांग्याचं भरीत होणार. हा, असंच म्हणजे ह्याच्याने नवीन नवीन रेसिपी होतात. काय माहिती त्या भरल्यापेक्षा हे टेस्टी लागत असेल तर. बरोबर ना. आता आपलं त्याच्यामध्ये वाटण टाकूया. पाणी न वापरता आपण बनवलेलं आहे. आणि अजून रेसिपी मध्ये आपण पाणी नाही टाकलेलं आहे. थोडं टाकायचं आपल्याला, कारण ते वाटण सगळं त्याच्यात जायला पाहिजे ना. हाताने टाकायचं म्हणजे हाताची तेवढी चव जाते, टेस्टी. पण सर्व व्यवस्थित पण जातं त्याच्यात, सर्व व्यवस्थित पण जातं. सुरुवातीला मम्मीला एवढी भीती होती आणि मला पण भीती होती. बघा हे जे तिने हात टाकलं ना ह्याच्यात, हे पण ब्लेड आहे ह्याच्यात. म्हणजे काहीच अँगलनी, आणि एवढी मम्मीच्यात एनर्जी नव्हती की परत जर रक्त गेला की आम्हाला तर झालं नसतं ते. म्हणून थोडीफार ती रेसिपी मध्ये पण ती कमी झाली होती. बरोबर आहे. म्हणून थोड्या थोड्या गोष्टी जरा विचार येतात ना प्रत्येक गोष्टीला, मग त्या रेसिपीज कमी झाल्या होत्या. आता मी थोडं त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि पाणी टाकते. सुंदर आहे दिसायला, एकदम हिरवं हिरवंगार. मस्त ना.
तिकडे आपण आपल्या चवीपुरतं मीठ टाकायचं. थोडा मीठ मगाशी टाकला होता ते असंच कांद्याला ते जरासं तेंडलेलं लागायला पाहिजे म्हणून. कांदा फ्राय करायला असेल सुरुवातीला तो आपण मीठ टाकलं आहे. आणि थोडं आता पाणी टाकूया. पेला आणते. कुठे जाते प्यायला? याच्यामध्येच आहे ना. हा मला सवय नाही ना. आता तुम्हाला सांगू मम्मी, हा पाणी टाका नंतर तुला मी विचारतो. व्लॉग प्लस रेसिपी बोलणं तर पाहिजेच ना. होय. इथे आपण पाणी टाकलेलं आहे बघा. थोडं पाणी टाकायचं. आपल्या एका सबस्क्रायबर फॅमिलीमधून एकीने कमेंट केलं होतं की तुमच्या रेसिपीज आम्ही बघतो पण तुमच्या स्टोऱ्याज जे रिलेटेड असतात ना, जशी कढईचं कसं बोललीस तू आज, ते पण ऐकायला छान वाटतं. बरोबर. पर्सनल एक्सपिरियन्स जेव्हा माणूस शेअर करतो ना, ते पण एक एक्सपिरियन्स पर्सनल असतं ना, ते सर्वांना ऐकायला आवडतं त्या गोष्टी. आधी इथे पाणी टाकलेलं आहे, एकदम मस्त पण टाकलेलं आहे. आणि आता काय शिजत ठेवायचं परत. आता झाकण मारून ठेवायचं एकदम मस्त 10 मिनिटं चांगलं सुकं होईपर्यंत आणि तेंडली शिजेपर्यंत. ओके. आता याच्यामध्ये अजून एक टाकायची आहे गोष्ट, थोडा तूप टाकायचंय वरून. आता तूप आपल्याकडे एवढंच आहे? तूप संपला, एवढाच आहे. आता आपल्याकडे कमीत कमी किती तूप असतो? 2-3 किलो तरी असतो. हा, एक वेळेला 5 किलो होतं आपल्याकडे. 2-3 किलो आमच्या घरी असतो तूप. इकडे आपण साजूक तूप टाकलेलं आहे बघा. ओके, तर अशा प्रकारे ही रेसिपी अजून वेळ आहे बनायची, अजून ते सर्व मिक्स व्हायचं आहे, शिजायचं आहे. आपल्याला झाकून ठेवायचं आहे का? होय. तर ठेवू. ओके. तर हा आमचं किचन. आता थोड्या दिवसांनी आम्ही या किचनमध्ये तुम्हाला दिसणार नाही. बरोबर. काय करते, सर्व धुवून ठेवते का? हां, सर्व पटापट सर्व करून ठेवा. आणि जरा पाणी जपून वापरा. होय. पाण्याचे प्रॉब्लेम आहे सर्व इकडे. मला तुम्हाला सांगू, मला भरपूर चिड येते. मम्मी असू दे ना, त्या काजल असू दे, बघा घरच्यांना पण मी ओरडतो. मला जरा पण असं दिसलं ना, मी बोलतो तुम्हाला पाण्याची व्हॅल्यू माहित नाही. येणाऱ्या 10 वर्षात लाख करोडोंचे फ्लॅट घ्या, पाणीमुळे भाव वाढणार बघा सर्व. बरोबर. पाणीच नसणार. तुम्ही जर आता व्यवस्थित सर्व काय करायची माहितीये का, टप घ्यायची, टपात पाणी घ्यायची, भांडी धुवायची. ते बाहेर पाणीपुरीवाले चायवाले करतात ना, तुम्हाला पण तसंच करायला लागणार जर तुम्ही आता सर्वांनी पाणी वापरलं, व्यवस्थित वापरलं नाही तर. ठीक आहे, पाणी जपून वापर. मला भरपूर चिड, मला सर्वात जास्त चिड पाणी वेस्टेजवर येते. बरोबर. कारण पाणी नाही तर दुनिया नाही पुढे, हे समजून घ्या. आताच बिस्लरीची 20 रुपयाला मिळते ना 1 लिटरची ॲक्वाफिना किंवा कोणते मिनरल, 30,000 रुपयाला जायला पण कमी नाही होणार एक बॉटल. दुसऱ्याचं कशाला सांगतो, आपलंच सांग ना. आपल्या गावचं बंगल्यामध्ये काय होतं, ते काय होतं, टँकर मागवायला लागतात. हा, म्हणजे तेच सांगतोय की एवढं पाणी कॉस्टली झालंय ना आत्ताच. येणाऱ्या ह्याच्यात तर काय सर्वच टुरिझम पण बंद होतील, कारण पाणीच नसणार. म्हणजे बोललं ना की तुम्ही आंघोळच करू नका. अशी वेळ येऊन नाही द्यायला पाहिजे. पण आपली रिस्पॉन्सिबिलिटी असते सर्वांची, इव्हन माझी, मम्मीची, आमच्या सर्व फॅमिलीची, इव्हन तुमची, की पाणी वेस्टेज करू नका. ओके, तर आता आपली रेसिपी व्हायला किती वेळ अजून झालं बघूया आता. कारण ते चांगले वांग्यासारखे शिजायला पाहिजेत ना. वाफ गेली बाहेर. तुला वास येतोय का, जरा सुगंध येतोय. नवीन रेसिपी, नवीन प्रकार. आज तर काय भाकरी चपाती असती तरी संपली असती ती. एकदम छान. आणि तुम्हाला येस, त्या दिवशी मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं की कॅरम खेळून कसं मुन्नाबाई MBBS नी त्या काकांना बोलवलं होतं कॅरम खेळायला. त्या बिर्याणी, मुरादाबादी चिकन बिर्याणीनी किंवा चिकन पुलावनी दुसरी रेसिपी करणं भाग पाडलेला आहे. कारण तिला जरा हे झालं, करू शकते. आणि अजून एक तुम्हाला सांगते, एक माझं सांगते, म्हणजे काय म्हणतात त्याला, ते काय सांगते ते मला काय माहिती. कसं काय मी कसं माहितीये, मी पहिली आहे ना तेंडली फ्राय करून घ्यायला पाहिजे होती, कांदा न टाकता. अच्छा, रेसिपीचं बोलते. तुम्ही बनवलात ना तर कांदा आहे ना, तेंडली फ्राय झाल्याच्या नंतर कांदा टाका. ओके. कारण तेंडली फ्राय व्हायला वांग्यासारखी नाही, तेंडली कडक असतात. बरोबर आहे. आणि ती तेंडली कशी शिजायला भरपूर वेळ लागतो आणि कांदा खाली करपून जातो असं. म्हणून पहिला तुम्ही ही रेसिपी बनवताना पहिला कांदा टाकू नका. मी पण पहिल्यांदा ट्राय केली आहे ना जरा, म्हणून मला पण ते लक्षात नाही आलं. आणि असं कोण कोण करतं, हे दुधाच्या पिशव्या बघा असे लावून ठेवतो आम्ही, कचऱ्यात जायला नको म्हणून. आणि अजून एका तुला नाही नोटीस, पण अजून कोण कोण आहे जे मम्मीकडे आणि इकडे तिकडे लक्ष न देता स्क्रीनवर बघतात की शूटिंग कशी होते. अशी पण बघा, मी तर बघतो मम्मी कसा, मी बघतो ते की अरे शूटिंग कशी करतात ते लोक, काय करतात असं. चल आता झालं. आता
झालं. तर थोडं 2 मिनिटं ठेवते मुरायला. ओके, रेसिपी रेडी आहे आणि आम्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. सुरुवातीला भरपूर गरम आहे, मसाला खाऊन दाखवतो बघा. रेसिपी एकदम सुंदर झाली, नो डाऊट एकदम छान झाली. आणि कशी वाटते माहिती का, ते भरलेला प्रकार कसा असतो, त्यातला मसाला कसा पडतो बाहेर तसं. आणि आता तेंडली भरपूर गरम आहे आणि शिजली आणि नरम, म्हणजे बघा लगेच तुटली पण ती, अर्धी झाली. चीर होती ना पण ती अर्धी झाली. हे बघा गरम आहे बघा. मसाल्याच्या टेस्टवरून मी सांगू शकतो, कारण तोच मसाला मी तेंडली बरोबर खाणार आहे. एकदम छान, एकदम वेगळा प्रकार, इझी प्रकार, काय तुम्हाला जास्त चिरून भरायची गरज नाही. आणि तेंडलीमध्ये पण एक नवीन प्रकार, पण तुम्ही याला काही नाव देऊ शकता. रेसिपी एकदम छान आहे, तुम्ही पण नक्की बनवा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा.